नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. निवडणूक प्रक्रियेच्या पार्श्वभूमीचेर सीमा भागात अबकारी तपासणी वेळार गोंयचो मध्य ताब्यात. कारवार. कर्नाटक राज्य विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीचेर पूर्ण सिद्धता म्हण सीमा भागात तपासाक वेग येयला. अबकारी आयुक्त मंगळूर, उपआयुक्त उत्तर कन्नड जिल्हा कारवार, यल्लापूर हेमगेल्या मार्गदर्शनात निवडणुकी निमित्तान तपासणी करच्या पोलीस कर्मचारी तसेच SST पंगडाच्या जोड पालवान 26 एप्रिलाक रात्रीन 8:45 वाजताना कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याच्या अनमोड ग्रामात अबकारी तपास ठाण्याच्या पुढले बाजून खास बातमीच्या आधारान वाहन तपासणी करताना मंदार ट्रॅव्हल्स वाहन क्रमांक KA 51 AH 7362 या बसात गोंय राज्यातल्यान विना परवानीचं मद्य व्हरताना सुप्रीत मंजुनाथ PH कनकपूर सोमनहल्ली बेंगळूर हेमका माला सकट ताब्यात घेतले. तेज कडेच्यान 66.750 लिटर गोंयचो मद्य जप्त केला. अबकारी जप्त माल आणि वाहनाची किंमत 45,57,000 रुपये असो अंदाज केला. वाहन मालकालो शोध सुरू असा. पोलीस पुढे तपास करतील असतात असे प्रसार माध्यमाक कळयला. सर इकडे बघा. आधी किती घ्या 200 LPD सोलार वॉटर हीटर GST आणि ट्रान्सपोर्ट इन्स्टॉलेशन फ्री. 5 वर्षाची वॉरंटी आशिले सोलार वॉटर हीटर किंमत फक्त 28,500. ही सवलत फक्त 1 महिन्यासाठी मात्र. आम्ही ISO 9001:2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्टचे अधिकृत विक्रेते. ओम शक्ती इंडस्ट्रीज नियर सहारा क्रेडिट सौहार्द कोऑपरेटिव्ह लिमिटेड, टोल नाका सदाशिवगड कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार ऑटो रेटिंग सिस्टम, ETZ MPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर अँड सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करा. ओम शक्ती इंडस्ट्रीज, टोल नाका सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. महात्मा गांधी खात्री योजनेचे कामगारी जाग्यार रोजगार दिवस साजरो. मुंडगोड. पावसाळ्यात मुसळधारी पावसाचे गटाराच्यान उदक व्हावन त्या उदकाबरोबर खिंचांतरी माती येऊन गटार मातेन पूर्ण भरतात. ते प्रत्येक पावसाळ्या पयलीं गटार उपसून स्वच्छ करचे पडतात. म्हण त्या भागाच्या स्थानिक लोकांच्या मागणेप्रमाणे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण उद्योग खात्री योजनेअंतर्गत गटाराची माती उपशीची समस्येक परिहार म्हण मुंडगोडची कोडंबी ग्रामपंचायत पुढे सरसावला. या कोडंबी ग्रामपंचायत व्याप्तीच्या रामापूर ग्रामाच्या बलदंडे कालव्याच्या कामगारी वेळार ब्रेस्ताराक कामगारी जाग्यारीच रोजगार दिवस साजरो केलो. या वेळार IEC संयोजकी पौर्णिमा गौडा हेमी सांगले की या उद्योग खात्री योजनेचो सदुपयोग घेऊ जाय. या योजनेत 60 वर्सां वयले ज्येष्ठ, दिव्यांग, गुरवार बायला, बाळंतीण यासारख्या कामात 50% सूट दितले. अशान कुली कामगाराक काम मेळटले आणि ग्रामाची अभिवृद्धी जातली असे सांगले. या वेळार BFT गणपती पवार, ग्रामरक्षक मित्र सुधा वड्डर, मेट अण्णप्पा कुमार हेमी हजर आशिले असे EIC संयोजक तालुका पंचायत मुंडगोड तर्फे प्रसार माध्यमाक कळयला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा
एक कुटुंबाच्या आओ बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज, तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।